नमस्कार. तो नर भला रे भला, प्रपंच साधुनी परमार्थाचा लाहो जेणे केला. हे एक प्रसिद्ध संतवचन आहे आणि या संतवचनाचा पाठपुरावा करणाऱ्या संस्थेचं नाव आहे सहयोग फाउंडेशन. आणि या संस्थेशी एकरूप झालेलं व्यक्तिमत्व आहे राम जवाहरानी. हमारे देश में सहयोगचे एक सहयोगी भजन सम्राट अनूप जलोटा सहयोग फाउंडेशन बद्दल म्हणतात, नावाप्रमाणेच सहयोगाचा वसा घेतलेली, गरजू आणि पददलितांना सहकार्याचा हात पुढे करणारी ही संस्था गेली 6 वर्ष सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. समाजहित साधण्यासाठी आजवर या संस्थेनं अनेक उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत आणि अंधारातून प्रकाशाकडे नेण्याच्या या वाटेवर समाजातल्या अनेक अधिकारी व्यक्तींनाही या संस्थेनं आपल्यात अगदी सहजी सामावून घेतलंय. दिवसेंदिवस सहयोगच्या विविधांगी कार्याचं क्षितिज रुंदावतच आहे. सहयोगतर्फे संगीत क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना सहयोग पुरस्कार दिला जातो. तसंच होतकरू योग्य अशा विद्यार्थ्यांना संगीताबद्दलचं मार्गदर्शनही दिलं जातं. अनुपजी म्हणतात, केवळ संगीत क्षेत्रातल्याच नव्हे तर सर्वच क्षेत्रात असलेल्या मेहनती, कष्टाळू, प्रतिभावान व्यक्तींसाठी सहयोग सदैव मदतीचा हात पुढे करून तत्परतेनं उभी आहे. मैं खुद जाता हूँ और उन कलाकारों को सहयोग देता हूँ. ऐसे लोगों का हौसला बढ़ाते हैं जिन्हें जरूरत है, जो आगे चल के इस क्षेत्र में बहुत बड़ा नाम करने वाले हैं. अभी कुछ ही समय पहले हमारे देश के बहुत बड़े दिल के डॉक्टर गोयल, जिनका देश विदेश में बहुत नाम है, उन्हें भी सहयोग फाउंडेशन ने एक इज्जत अफजाई की उनकी, उन्हें अवार्ड दिया. इस तरह से न जाने कितनी फील्ड में, फिल्म के क्षेत्र में तो हम लोग करते ही रहते हैं काम. हमारे जनाब राम जवाहरानी जी, पता नहीं उनमें कहां से इतनी ज्यादा ताकत आई है, ये स्टेमिना है कि दिन रात लगे रहते हैं. मुझे रोज ही कहीं ना कहीं से खबर आ जाती है कि उन्होंने अब ये काम किया और ये सोच रहे हैं, ये करना चाहते हैं. तो मैं उनको बहुत शुभकामनाएं देता हूं कि जीवन में सहयोग फाउंडेशन की ओर से और भी बड़े बड़े काम करें और हमारे देश का कोई भी अंग ऐसा न रह जाए जिसे इस फाउंडेशन की ओर से हेल्प न मिली हो. हमारे देश की जनता को मैं यही एक छोटा सा संदेश देना चाहता हूं कि अपने क्षेत्र में मेहनत कीजिए. सहयोग फाउंडेशन हमेशा तैयार है. समाज कार्य करताना मीरेची एकतानता हवी, लगन हवी. हे जसं अनुपजींनी शब्दात सांगितलं तसंच चक्क गाऊनही दाखवलं. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन. ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन. वो तो गली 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 हरि गुन गाने लगी. महलों में पली बन के जोगन चली. मीरा रानी दीवानी कहाने लगी. ऐसी लागी लगन, कोई रोके नहीं, कोई टोके नहीं. मीरा गोविंद गोपाल गाने लगी. बैठी संतों के संग, रंगी मोहन के रंग,
मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली गली हरि गुन गाने लगी। पिछले 4-5 साल से मेरा रिश्ता सहयोग फाउंडेशन नामक संस्था से सुप्रसिद्ध रहा है। पत्रकार आणि लेखक श्री जिसकी विश्वनाथ संस्था को सचदेव खासतौर हे पर अगदी पहिल्यापासूनच समाजसेवी सहयोगच्या संस्था कार्यात के लिए सहभागी झालेले आहेत. 4-5 साल का भाषा अच्छा समय संवर्धनाचं हुआ फार था। मोठं मिलाकर कार्य सहयोग फाउंडेशन सहयोग पुरानी फाउंडेशन संस्था करत है। आहे. लेकिन इन हिंदी 4-5 विकास सालों में समितीचे अध्यक्ष या सहयोग नात्यानं फाउंडेशन में बोलताना जो काम किए श्रीयुत समाज सचदेव सेवा के म्हणाले, क्षेत्र में, उन्होंने आपल्या जो सामाजिक कार्याला चालना मिळावी कुछ ऐसा है म्हणून सहयोग फाउंडेशननं जिसमें राष्ट्रीय कुछ करने की, एकात्मता, दिखाने की क्रीडा, भावना है। चित्रपट, सेवा और समाजसेवा, सहयोग में जो अंतर होता है, झोपडपट्टी सुधार वही कार्य, अंतर सहयोग फाउंडेशन अपंग और कल्याण, सेवाभावी संस्थाओं के बीच व्यसनमुक्ती लगा। आंदोलन, सेवा में कुटुंब कुछ करने कल्याण, की इच्छा तो रहती है, दृक बहुत श्राव्य अच्छी इच्छा है, माध्यम नौबत कहते हैं पत्रकारिता, इसे। चित्रपट लेकिन जब व्यवसाय, सहयोग की बात आती उद्योग है, विकास किसी कार्य, विकास लेकर आगे बढ़ने कला, की बात आती है। संगीत सहयोग आणि फाउंडेशन के भाषा चेयरपर्सन संवर्धन जवाहरलाल मेरे मित्र भी इत्यादी हैं। क्षेत्रात और इस वार्षिक क्षेत्र में पुरस्कार काफी कुछ करने की योजना तमन्ना कार्यान्वित उनके मन केली में है। आहे. सहयोग फाउंडेशन के कला, माध्यम से उन्होंने संस्कृती समाज सेवा के अलग-अलग संवर्धन रास्ते चुने, आणि राष्ट्रीय जैसे एकात्मता या ही लोगों को सहयोगची इकट्ठा महत्वाची करना, त्रिसूत्री आहे. विद्यार्थियों को सहायता करना, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना सहकार्य करणं हे सहयोगचं ब्रीद आहे आणि आपल्या ब्रीदाशी सहयोग इमान राखू नये. ये है कि इसमें दैनंदिन व्यवहारातून सिंधी भाषेचं प्रमाण हल्ली कमी होत चाललंय. या चिंतेच्या बाबीकडे सहयोगनं दुर्लक्ष केलेलं नाही. तमन्ना उन्होंने जाहिर सहयोगच्या समर्थ प्रयत्नांमधून मुंबई विद्यापीठानं सिंधी भाषा भवनाचा प्रकल्प कार्यान्वित केला आणि हा सहयोगच्या शिरपेचातला मानाचा तुरा ठरला. हम नहीं भुला सकते हैं। आज सहयोग फाउंडेशन की ओर से बम्बई विश्वविद्यालय में सिंधी को प्रश्रय मिला हुआ है। मैं समझता हूँ कोई व्यक्ति या कोई संस्था जब भाषा और साहित्य के माध्यम से सेवा करती है तो उसके आयाम विकसित हो जाते हैं। मात्र समाज सेवा करना बहुत मायने नहीं रखता, लेकिन एक दृष्टि लेकर के समाज सेवा करना बहुत अधिक सफल हो सकता है। और इस दृष्टि से देखें तो सहयोग फाउंडेशन मुझे लगता है समाज सेवा के क्षेत्र में ऐसा उल्लेखनीय काम कर रहा है जिससे बहुत कुछ आशाएं की जा सकती हैं। जितनी कुछ उपलब्धियां इस फाउंडेशन की हैं, मैं समझता हूँ ये सिर्फ शुरुआत हैं और उपलब्धियों के आगे जाकर के बहुत सारी ऊंची ऊंची उपलब्धियां, बहुत सारी उपलब्धियों के शिखर अभी इस संस्था ने छूने हैं और मुझे उम्मीद है कि निकट भविष्य में ही हम नए शिखर देख पाएंगे सहयोग फाउंडेशन की उपलब्धियों के। आणि हे आहेत सहयोगचे काही सन्मानित. लोकसत्तेचे माजी संपादक, लेखक, चौफेर पत्रकार आणि जागतिक मराठी परिषदेचे आधारस्तंभ माधवराव गडकरी सहयोगच्या ग्रामीण विकास समितीचे अध्यक्ष आहेत. सहयोगच्या कार्याची ओळख करून देताना ते म्हणतात, समाज कार्यकर्त्यांना पुरस्कार देते आणि या प्रतिष्ठानचं एक वैशिष्ट्य असं की ज्यांना ते पुरस्कार देते त्यांच्याकडून कसलीही अपेक्षा करीत नाही. राम जवराने हे कार्यकर्ते असे आहेत की त्यांनी कधी दुसऱ्या तऱ्हेची कोणतीही कामं मला कधी सांगितली नाहीत आणि असं पाहिलं की खऱ्या अर्थानं सामाजिक कामाबद्दल तळमळ असलेले असे गृहस्थ आहेत. ग्रामीण भागामध्ये जे लोक काम करतात त्यांना पुरस्कार द्यायचे आहेत असं त्यांनी मला सुचवलं आणि त्या समितीचं चेअरमन पद, अध्यक्षपद त्यांनी मला दिलं आणि मला नेहमी असं वाटलं की अशी चांगली माणसं ग्रामीण भागातली निवडून काढणं ही गोष्ट तशी सोपी आहे. पहिल्यांदा सुरुवातीला श्रीमती संध्या देवरुखकर यांना आम्ही पुरस्कार दिला. त्या पुण्यामध्ये ही जी सर्व मतिमंद मुलं आहेत या मुलांच्यासाठी त्या फार उत्तम काम करतात. त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी मी गेलो आणि ते पुस्तक पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं आणि प्रत्यक्षात त्यांचं काम पाहिल्यानंतर की यांना जर हा पुरस्कार दिला तर त्यांच्या हातून अधिक चांगलं काम होईल. त्याप्रमाणे त्यांची निवड केली. दुसऱ्या वेळेला जी निवड झाली ती तर आमच्या देवरुखच्या ज्यांना आम्ही मावशी म्हणतो त्यांची आम्ही निवड केली. त्यांचं तर काम फार वेगळ्या तऱ्हेचं आहे. खेड्यामध्ये जाऊन या सर्व येणाऱ्या अडचणीत सापडणाऱ्या स्त्रिया, मुलं आणि देवरुखची ती जी संस्था आहे ती संस्था एवढी मोठी आहे आणि त्यांनी एक कष्टानं तिथं ती उभारली. त्यांनी फार चांगलं काम केलं म्हणून त्यांची आम्ही निवड केली. आता या वेळेला तर आम्ही ज्यांची निवड केलेली आहे त्या प्रेमा गुरव या तर इतकं चांगलं काम करतायत. कारण प्रश्न विविध तऱ्हेचे असतात.
मुंबई शहर आपण असं धरतो की हे शहर आहे, पण हे मुंबई शहर जवळपासच्या खेड्यांवरती अवलंबून आहे, विशेषतः कोकणवर अवलंबून आहे. मुंबईमध्ये ज्याला गिरणी कामगारांचा संप झाला, त्या संपाच्या नंतर मुंबईमध्ये फार वेगळी परिस्थिती निर्माण झाली. गिरण्या बंद पडल्या, कामगार जे होते ते बेकार झाले, असंख्य लोक मुंबई सोडून कोकणात गेले, गावी गेले आणि त्यांच्यापैकी काहींच्या स्त्रिया, मुली या अशा अवस्थेमध्ये आला की त्यांना आता काही रोजगार राहिला नाही. त्यावेळेला या प्रेमाताई स्वातंत्र्य सैनिक, गोव्याच्या सत्याग्रहामध्ये त्यांनी भाग घेतलेला, यांनी अन्नपूर्णा या नावाची संस्था उभी केली आणि या संस्थेच्या मार्फत हजारो स्त्रियांना रोजगार उपलब्ध केला. आज स्त्रियांच्या उन्नती संबंधी खूप विचार केला जातो आणि त्यामध्ये परित्यक्ता स्त्रिया, अडचणीत आलेल्या स्त्रिया यांना जर तुम्ही काम दिलं नाही तर त्यांच्यावरती जो प्रसंग गुजरतो तो फार कठीण असतो. प्रेमाताईने या दृष्टीनं फार मोठं काम केलं आणि त्यामुळे ग्रामीण भागातल्या एका परीनं या स्त्रियांना एक नवं जीवन मिळालं. आणि म्हणून मला या सहयोग फाउंडेशनचं असं कौतुक वाटतं की यांनी कधी विचारलं नाही. मी जे निर्णय दिले आणि मी सांगितलं की यांना आपण पुरस्कार देऊया, त्यांचा पुरस्कार ते देत आले आणि विविध क्षेत्रातील लोकांना दिले. त्यांच्या कार्यक्रमाला जी गर्दी होते ती गर्दी पाहिल्यानंतर मला तर सुरुवातीला आश्चर्य वाटलं की हे लोक एवढे आले कुठून. मी आमच्या मित्रांनाही विचारलं, राम जवरानेंना, की याकरता तुम्ही एवढा निधी कसा काय गोळा करता. तर ती गर्दी पाहिल्यानंतर असं माझ्या मनात आलं, माझ्या लक्षात आलं की लोकांचाही त्यांना खूप पाठिंबा आहे आणि या पाठिंब्यामुळे त्यांनी हे प्रतिष्ठान फार चांगल्या तऱ्हेनं उभं केलं. मला तर असं वाटतं की आम्ही महाराष्ट्रातल्या विविध प्रतिष्ठानांच्या कामाशी माझा संबंध येतो, त्यांनी या सहयोग प्रतिष्ठानचं जे काम आहे त्याचं अनुकरण करायला हवं. राम जवरानेंना मी शुभेच्छा देतो की त्यांनी हे काम असंच करीत राहावं, कारण मागे पडलेल्या, बाजूला राहिलेल्या, लक्षात न येणाऱ्या अशा समाज कार्यकर्त्यांना लोकांच्या समोर आणणं हे सुद्धा फार मोठं काम आहे. म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हे आहेत ग्रामीण मसीहा पुरस्कार. सहयोग फाउंडेशन एक सार्वजनिक संस्था है जो काफी सर्विस करती है अपने शहर में. जब से वो 6 साल पहले हे आहेत मुंबईचे माजी शेरीफ नाना चुडासामा. और हर साल मुंबईच्या प्रत्येक स्पंदनाशी हर घडी निगडीत असलेलं हे व्यक्तिमत्व. मेरा संबंध है. ते मगर ये सहयोग फाउंडेशनच्या समाज सेवा समितीचे अध्यक्ष आहेत. लोग काम ज्यादा करते हैं और वो दिखावा कम करते हैं. उसी के लिए मुझे ये पसंद है क्योंकि ये एक एक्शन ओरिएंटेड संस्था है. इनका मोटो है सपोर्ट द हेल्पिंग हैंड. उससे मुझे ऐसा लगता है कि ये उन लोग ने एकदम सपोर्ट द हेल्पिंग अच्छे से हँड अच्छा स्लोगन लिया है. या सहयोगच्या ब्रीद वाक्याबद्दल बोलताना ते म्हणतात, हेल्प करते हैं. बोलणं कमी आणि काम काम अधिक हे सहयोगचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच ही संस्था त्यांना आवडते. सहयोग फाउंडेशन ने हमको सपोर्ट देने का नक्की किया है. उससे मुझे बहुत आनंद होता है कि कभी भी कुछ अच्छा काम होता है तो उन लोग कायम की तैयारी होते हैं. और उनके जो सब मेंबर्स हैं, बहुत सी संस्था में मैंने मेंबर देखे, मगर ऐसे डेडिकेटेड लोग बहुत कम संस्था में रहते हैं कि जो कायम के काम करते हैं. आयुष्यात खरं समाधान मिळवायचं असेल तर पददलितांना सर्वतोपरी सहकार्य करायला हवं असं ते म्हणतात. आपला एक एक श्वास समाज हितासाठी हवा असा मोलाचा संदेश या प्रसंगी त्यांनी सर्वांना दिला. चेयरमैन भी हूँ एक उनका पैनल ऑफ जजेस में. और हम लोग हर साल चुनते हैं क्या करेगा प्यार वो भगवान से, क्या करेगा प्यार वो रहमान से, कोख से इंसान की पैदा हुआ, कर सके ना प्यार जो इंसान से. हाच मोलाचा संदेश श्रीयुत नाना चुडासामा आणि सहयोग फाउंडेशन आपल्याला देते. जनता की सेवा करनी. ऐसे लोग जो आज राजकीय कारण में भी होते, राजकीय एक्टिविटीज में भी होते, तो बहुत काम के लोग हैं. और मुझे तो लगता है कि मुंबई शहर में राम जवरानी जैसे जो 100 लोग हो तो अपना मुंबई शहर का नक्शा ही बदल जाए और लोगों को इतनी मदद मिले. तो मुझे लगता है कि आज मुझे बहुत आनंद होता है कि सहयोग फाउंडेशन ने उनका 6 साल पूरा हुआ, उनका सेलिब्रेशन कर रहे हैं उन लोग.
और ऐसे जैसे वक्त जाता रहता है तो उनका ज़्यादा न ज़्यादा एक्टिविटीज़ बढ़ती रहे, वो मैं उम्मीद रखता हूँ। उनका एक दूसरा भी एक इरादा था, उन लोग ने हमको बताया कि उन लोग को एक हॉस्पिटल भी करनी है जिससे उन लोगों का मदद कर सके, गरीब लोगों की खास मदद करें। तो मैं उनसे अभिनंदन देता हूँ। उनके प्रेसिडेंट जो अपने राम जवरानी हैं, उसे बहुत ही अभिनंदन देता हूँ। मैं उनसे बहुत ही इम्प्रेस हुआ हूँ और उसी के लिए मैं उनके साथ हूँ। उनके एम्स और ऑब्जेक्ट्स बहुत अच्छे हैं और मेरा तो एक ही मैसेज होगा कि डू सम सर्विस फॉर द पीपल, नीडी पीपल, एंड यू विल हैव अ सेटिस्फैक्शन ऑफ योर लाइफ टाइम। जो भी अपनी जनता की कुछ भी सेवा करे, गरीब लोग की सेवा करे, उसको खुद को एक खुशी होगी और वही खुशी के लिए मैं इनको अभिनंदन देता हूँ और मैं उम्मीद रखता हूँ कि सहयोग हर साल ज़्यादा से ज़्यादा काम करे और अपने शहर के वास्ते वो एक गर्व की बात होगी। हे आहेत सहयोग तर्फे दिले जाणारे समाज सेवा पुरस्कार. सहयोग फाउंडेशन एक सेवाभावी संस्था म्हणून सहयोगचं भवितव्य किती उज्ज्वल आहे याबद्दल सांगताहेत वैद्यकीय समितीचे अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदरोग तज्ज्ञ डॉक्टर B.K. गोयल. देश में कई सहयोगच्या विविधांगी कार्याचा गौरव करून त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. ते म्हणाले, एड्सबद्दल सर्वसामान्य जनतेचं, विशेष करून तरुण पिढीचं प्रबोधन करणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. इसके जो संस्थापक अध्यक्ष हैं श्री राम जवारानी, वो बहुत ही डेडिकेटेड और डिवोटेड सोशल वर्कर हैं और उनको पब्लिक सर्विस में बहुत ही अत्यंत श्रद्धा है. हे आहेत वैद्यकीय क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दलचे सहयोग पुरस्कार. प्रामुख्यानं राष्ट्रीय एकात्मतेच्या क्षेत्रात स्वतःला झोकून दिलेल्या कार्यकर्त्याला किंवा संस्थेला या वर्षीपासून 1 लाखाचा सहयोग पुरस्कार दिला जाणार आहे. याबद्दल त्या समितीचे अध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय विलासरावजी देशमुख म्हणाले, उत्तम काम करतायत, समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करतायत. अशा संस्थेला आणि अशा व्यक्तींना निवडायचं आणि त्यांना ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव करायचा, ही एक चांगली परंपरा या संस्थेनं महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. आज ज्या गोष्टीची चर्चा सर्वत्र घडते ती म्हणजे राष्ट्रीय एकात्मता. आणि या राष्ट्रीय एकात्मतेची गरज किती महत्त्वाची आहे याची जाणीव देशातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आता ती उभी राहिलेली आहे. देशामध्ये मग पंजाब असेल, आसाम असेल, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आणि म्हणून हा देश एक ठेवावा, देशाचे तुकडे होऊ नयेत यासाठी एक जो विचार असतो तो विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत किंवा ज्या संस्था आहेत, अशाही व्यक्तीचा आणि संस्थेचा गौरव करावा, त्यांना ट्रॉफी आणि 1 लाख रुपये बक्षीस देऊन त्यांचा गौरव करावा, अशा उद्देशानं या संस्थेनं राष्ट्रीय एकात्मतेच्या मध्ये काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थेसाठी एक बक्षीस ठेवलेलं आहे. आणि त्या समितीचं चेअरमन म्हणून मी काम करतोय आणि मला असं वाटतं की हे उचललेलं पाऊल हे निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. आणि प्रामुख्यानं संस्थेचे चेअरमन राम जवरानी यांनी या कामामध्ये मनापासून रस घेतलेला आहे. अनेकाशी संपर्क ठेवून अनेक क्षेत्रातल्या लोकांना एकत्रित करून ही संस्था चालवणं मोठं कठीण काम असतं, परंतु विविध क्षेत्रातले जे मान्यवर आहेत त्यांना एकत्रित करायचं, त्यांचा सल्ला घ्यायचा आणि ही निवड जी व्हायची ही निवड निरपेक्ष पद्धतीनं व्हावी, गुणवत्तेवर व्हावी, कसल्याही प्रकारच्या संस्थेच्या अध्यक्षाकडनं त्याच्यामध्ये हस्तक्षेप होऊ नये याची काळजी ते सातत्यानं घेत असतात. आणि मला असं वाटतं की सहयोग फाउंडेशन जशा इतर अनेक या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्था आहेत त्यापेक्षा या संस्थेचा कारभार अतिशय वेगळ्या पद्धतीने चालतोय. समाजातल्या प्रत्येकाला एकत्रित करून, विविध थरातल्या लोकांना एकत्रित करून ही संस्था काम करू इच्छिते. आणि मला असं वाटतं की या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा संस्थांची खरोखर आवश्यकता आहे.
कारण शेवटी समाजामधली जी मान्यता असते, लोकांची जी मान्यता असते, चांगलं काम करणाऱ्या संस्था आणि व्यक्तीची जी कदर करावी लागते, ही केवळ सरकारने करून भागत नाही, केवळ शासनाने करून भागत नाही, तर समाजामध्ये सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, या संस्थेच्या वतीनं त्या व्यक्तीचा आणि संस्थेचा जर गौरव झाला तर त्यांच्या कामामध्ये एक प्रकारची चालना येते, एक प्रकारची गती येते आणि असे गतिमान पद्धतीनं जीवनामध्ये काम व्हावं, हा उद्देश या सहयोग फाउंडेशनच्या पाठीमागचा आहे. मैं सहयोग फाउंडेशन के साथ बहुत पहले से जुड़ी हुई हूँ. सहयोगच्या अपंग कल्याण समितीच्या अध्यक्षा आणि छोट्या आणि मोठ्या पडद्यावरच्या अभिनेत्री नृत्यांगना सुधा चंद्रन म्हणाल्या, इसलिए मैं उनके साथ अपंग हा शब्दच मुळी जगाच्या शब्दकोशातून नाहीसा झाला पाहिजे. यासाठी सहयोगची धडपड सुरू आहे, म्हणून या संस्थेबरोबर काम करायला मला खूप आवडतं. Isn't that great? सहयोग फाउंडेशन अपाहिज बच्चों के लिए बहुत कुछ कर रहा है एंड आई बिलीव इन दिस प्रिंसिपल बिकॉज मैं यही चाहती हूँ कि अपाहिज या द वर्ड हैंडीकैप डिक्शनरी से हमेशा हमेशा के लिए मिट जाए. सहयोग फाउंडेशन यानी कि राम जवाहरानी और हम यही चाहते हैं कि समाज में जो अंधेरा फैला हुआ है उसे दूर करके उजाला ले आए. पिछले 6 सालों में सहयोग फाउंडेशन समाज कार्य में बहुत आगे निकल गए हैं. हे आहेत अपंग कल्याण पुरस्कार. कुछ समय से एक तूफान सा नशीले पदार्थों का हमारे देश की तरफ बड़ी तेजी से बढ़ रहा है. गर्दच्या विनाशकारी गर्तेत स्वतःला झोकून देऊ नका असा संदेश देणारा सवेरा हा शैक्षणिक सांस्कृतिक कार्यक्रम सहयोगच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचं पाऊल आहे. हा कार्यक्रम सहयोगनं मुंबई विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने राबवला. या प्रसंगी मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर मेहरू बेंगॉली, सहयोग फाउंडेशनचे राम जवाहरानी आणि गर्दमुक्ती विभागाचे डेप्युटी पोलीस कमिशनर राहुल रायसूर यांनी जनजागरण करताना आपले विचार मांडले. जो परिवार में वातावरण मिलता है सिर्फ ड्रग एडिक्शन उसी के ऊपर निर्भर नहीं है. हमने देखा है कि बम्बई जैसे शहर में ये जो समस्या है पहले मध्यम वर्गीय परिवारों में ज्यादा पाई जाती थी. 1970 के 1970s के शुरुआत में. परंतु अब यदि आप बंबई में घूमें तो आपको दिखाई देगा कि सबसे गरीब लोग, सड़क पे घूमने वाले बच्चे, रेलवे पुलों के नीचे, ये आपको अधिकतर गर्द पीते हुए दिखाई देंगे. Amongst you, there may be a few unfortunate ones who are caught in bad company or in a grip of circumstances which has led you to be victims of drug addiction. This is the worst affliction, a disease which not only ruins their lives but that of the entire family, nay the whole society. समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना सोबतीला घेऊन सहयोग फाउंडेशनची वाटचाल सुरू आहे. पददलित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मदतीचा हात देऊन त्यांना जगण्याचं बळ देणं हे सहयोगचं मूळ उद्दिष्ट आहे. देशाच्या महान आणि प्राचीन संस्कृतीची, सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करण्याचा तसंच समाजातल्या तरुण रक्ताला विधायक वळण देण्याचा वसा या संस्थेनं घेतलेला आहे. सर्वसामान्य माणसाला भावेल अशा कार्यक्रमांच्या आखणीतून प्रबोधनाची कडू गोळी समाजाला द्यायची हे या संस्थेचं व्रत आहे. 9 डिसेंबरला या संस्थेचा 6वा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे. सहयोगची ही समाजसेवेची वाटचाल अशीच अथक सुरू राहो अशी इच्छा आपण व्यक्त करूया आणि सहयोगच्या आगामी योजना काय आहेत याचा आढावा घेऊया. स्वातंत्र्यानंतर महात्मा गांधी म्हणाले होते, प्रत्येक घरी दिवा उजळल्याशिवाय खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं असं म्हणता येणार नाही. याच धारणेनं समाजसेवेचा दीप हाती घेऊन सहयोग फाउंडेशन
आगेकूच करत आहे, अंधारातून प्रकाशाकडे.